काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये मेगा गळती सुरू आहे, मात्र भाजपमध्ये मेगा भरती नाही, ठराविक नेत्यांनाच भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. महाजनादेश यात्रेनिमित्त लातूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री बोलत होते. भाजप तरी निवडक लोकांनाच प्रवेश देतोय, युतीचा विचार करूनच पक्ष प्रवेश सुरू राहतील, एका दुसऱ्या जागेचा प्रश्न निर्माण झाला तरी आम्ही सोडू असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. मूळ भाजप 97-98% आहे, घेतलेले लोक 2-3% आहेत, त्यामुळे फार फरक पडणार नाही, शक्ती संचय केलाच पाहिजे असंही फडणवीस म्हणाले. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याबद्दल शिवसेनेलाच माहिती, आम्ही काय त्यांना घेत नाही असं म्हणत फडणवीसांनी हात झटकले. काँग्रेस राष्ट्रवादीची हवा संपली, त्यांच्या पाठीशी उभं राहायला कुणीही तयार नाहीये, आरशात पाहण्याची वेळ कुणावर आली आहे ते लोकांना चांगलंच माहितीये अशा शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्या टीकेला उत्तर दिलंय. मुख्यमंत्र्यांनी आरशासमोर उभं राहावं, त्यांना विरोधी पक्षनेता दिसेल अशी टीका थोरातांनी केली होती. आता केंद्र सरकारने जे 10% आरक्षण गरिबांकरता दिलाय त्यात मुस्लिम समाजही येतो, आणि मी विधानसभेमध्ये उदाहरणासह सांगितलं की कशा प्रकारे मुस्लिम समाजाच्या युवकांना या आरक्षणामुळे फायदा मिळाला. आणि एक केस मी सांगितली की ज्यांचा क्रमांक IIT 2000 क्रमांकावर होता आणि तरी देखील या आरक्षणामुळे ते पहिल्या 200 आले आणि त्यांना त्या ठिकाणी आरक्षणाचा लाभ मिळाला. त्यामुळे मला असं वाटतं की या 10% आता मुस्लिम समाजाला आरक्षणाचा लाभ मिळतोय. खरी मागणी केली पालकमंत्र्यांनी की खरी आमच्यावर जो अन्याय होतोय तो 30-70 आहे, म्हणजे आमच्याकडे गुणवत्ता आहे, आमची मुलं म्हणजे आमचा 560 मुलगा पुण्या मुंबईत लागू शकत नाही, पण तिकडला 410-420 मुलगा लागतो, हा आमच्यावर होणारा खूप मोठा अन्याय आहे. नाही, हे खरं आहे, आणि म्हणून या संदर्भात रिकन्सिडरेशन आम्ही करतोय. आम्ही AG जे आहेत ॲडव्होकेट जनरल यांना देखील हे सांगितलं आहे की कोर्टामध्ये आपण ही योग्य बाजू मांडली पाहिजे, आणि पॅरलली म्हणजे हे तर करूच, पण पॅरलली येत्या काळामध्ये जास्तीत जास्त मेडिकल कॉलेजेस जर आपण इकडे उघडू शकलो तर त्यातनं हा अन्याय जास्त दूर होऊ शकेल, म्हणून तोही प्रयत्न आम्ही करू. ऑब्व्हियस असता शेवटी आपल्या लोकशाहीमध्ये आमदार मिळून कोण आपला नेता होईल हे ठरवतात, ते अर्थातच पक्षश्रेष्ठी देखील ठरवतात, पण निवडणुकीच्या आधी कोणाच्या नेतृत्वात निवडणूक लढली जाईल हे घोषित केलं जातं, ते आमच्या पक्षाने घोषित केलं आहे. कशाचं त्याची माहिती घेऊन सांगतो आपल्याला. कशात कशात आता मला युतीचा विचार करूनच आम्ही घेतो, किंवा सेनाही घेत असताना एखाद दुसऱ्या जागी आमचा टाय येऊन जाईल तो आम्ही सोडवू, कारण तो शेवटी काही माणसं आमच्याकडे येतील काही त्यांच्याकडे, जो काही टाय येईल तो सोडवू, पण ओव्हरऑल जी माणसं घेतली जात आहे ती विचारपूर्वकच, म्हणजे जागा कोणाकडे असू शकते याचा विचार करूनच घेतली जात आहे.